नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर अभिषेक देशमुख आपल्या सर्वांचं समृद्धी मंत्र या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून आम्ही या चॅनलच्या माध्यमातून आपल्या शेतकरी बांधवांशी कनेक्टेड आहोत आणि याच अनुषंगाने महाराष्ट्रातल्या विविध भागातून आम्हाला बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन येत राहतात. बऱ्याच वेळा असं होतं की शेतकऱ्यांना काहीतरी शेतीला पूरक असं जोडधंदा करायची इच्छा तर असते, पण कधी-कधी त्यांच्याकडे जागा नसते, कधी-कधी भांडवलाची कमतरता असते. अशा वेळेस शेतकऱ्यांचा प्रश्न असतो की आम्हाला कमी भांडवलात किंवा कमी खर्चामध्ये व्यवसाय कसा सुरू करता येईल. याविषयीचा आजचा हा व्हिडिओ आहे. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या चॅनलवर आम्ही आमच्या अनुभवासोबतच काही शास्त्रोक्त माहितीसुद्धा देत असतो. तर ही तुम्ही मिस करू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि यासोबतच जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर एक लाईकसुद्धा करायला विसरू नका, कारण तुम्ही जर लाईक करताय तर आम्हाला लक्षात येईल की आमचा जो काही मेसेज आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचतोय आणि तुम्हालाही हा बघण्यामध्ये इंटरेस्ट आहे. सो या सगळ्या गोष्टी आमचं सुद्धा थोडंसं प्रोत्साहन वाढवतात, त्यामुळं व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर आजचा जो चर्चेचा विषय आहे हा कमी भांडवल आणि कमी जागा ह्या दोन्ही गोष्टी असतील, तर त्यासाठी आपल्याला काय करता येईल याविषयी आम्ही आज बोलणार आहोत. तर आजचा व्हिडिओचा विषय आहे की कमीत कमी खर्चामध्ये आपल्याला कुक्कुटपालन कसं करता येईल. किंवा बऱ्याच वेळा शेतकऱ्यांचा फोन असतो की आम्हाला गावरान पक्षी पाळायचे, तर गावरान पक्ष्यांची किंवा गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात किती पक्ष्यांपासून केली पाहिजे, किंवा एक चांगला नफा आम्हाला ह्याच्यातून मिळता येईल याच्यासाठी आम्ही काय केलं पाहिजे. तर यासाठीचा आजचा हा व्हिडिओ आहे. तर यासोबत मी एक तुम्हाला छोटासा प्रोजेक्ट रिपोर्ट देणार आहे. प्रोजेक्ट रिपोर्ट म्हणजे काय, तर तुम्हाला जो खर्चाचा ताळमेळ आहे किंवा ह्याच्यासाठी भांडवल किती लागेल, गुंतवणूक किती करावी लागेल, याविषयीची थोडीशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आज करून देणार आहे. तर आजचा विषय आहे की कमीत कमी भांडवलात किंवा छोट्याशा जागेमध्ये किंवा छोट्याशा भांडवलामध्ये आपल्याला कुक्कुटपालन कसं करता येईल. तर आज आम्ही गावरान कोंबड्यांचा तुम्हाला एक प्रोजेक्ट रिपोर्ट देणार आहे. तर ह्याच्यासोबत आपण कन्सिडर करू की 500 पक्ष्यांचं कुक्कुटपालन कसं करता येईल. याविषयीच आज बोलूया. आज हे सांगण्याचा अजून एक उद्देश असा आहे की बऱ्याच वेळा थोडीशी एक शंका आपल्या शेतकरी बांधवांच्या मनामध्ये असते की कुक्कुटपालन हा व्यवसाय आमच्यासाठी नवीन आहे, तर आम्ही याच्यामध्ये यशस्वी होऊ की नाही, किंवा आमचं नुकसान होईल का. तर हा सुद्धा एक प्रश्न बऱ्याच वेळा विचारला जातो. तर किंवा काही लोकांचा कल असा असतो की आम्ही आधी छोट्याशापासून सुरुवात करून बघतो, मग त्याच्यात जर आम्ही यशस्वी झालो तर मग आम्ही याला पुढे वाढवू. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो असे जे शेतकरी आहेत की ज्यांना छोट्या प्रमाणावर सुद्धा सुरू करायचंय, तर त्यांच्यासाठी सुद्धा आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आपण सुरुवात करूया की कुक्कुटपालनासाठी लागणाऱ्या काय काय गोष्टी आहेत. तर पहिल्यांदा तुम्हाला लागते चांगल्या दर्जाची पिल्ले. जे कोंबड्यांच्या पिल्ले आहेत ती चांगल्या दर्जाची पाहिजेत तुम्हाला. दुसरी गोष्ट याच्यामध्ये लागणारे ती म्हणजे त्यांच्यासाठी लागणारं खाद्य. तिसरी गोष्ट ती याच्यासोबत लागणार आहे ती म्हणजे थोडंसं काही औषधोपचार आपल्याला करावं लागतील किंवा काही लसीकरण करावं लागतील, ती लसीकरण. आणि चौथा आहे जो मी त्याला थोडासा एकत्रित खर्चामध्ये कन्सिडर केलंय. एकत्रित खर्च याच्यामध्ये तुमचं लाईट बिल आलं किंवा अजून कुठल्या गोष्टी आल्या, तर अशा 4 महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला ह्याच्यामध्ये पाहायच्यात. तर सुरुवात करूया पिल्लांपासून. तर पिल्ले कुठली घ्यायची, तर हा सुद्धा आपला आपला चॉईस आहे. चांगल्या दर्जेदार वाणाची जर पिल्ले तुम्ही घेतली तर ती तुम्हाला जास्त उत्पादन देतील, त्यामुळे पिल्ल्यांची निवड करताना ही चांगली निवड करायची. तर चांगली निवड कोणती, तर आज महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी आपल्याला गावरान कुक्कुटपालन करणारे शेतकरी भेटतात. तर मॅक्झिमम शेतकऱ्यांची जी पसंती आहे ती गिरिराजा, त्यानंतर वनराजा, त्यानंतर कावेरी किंवा डीपी क्रॉस ह्या 4 प्रजातीच्या पिल्लांना असते. तर तुम्हाला ह्या पिल्लांची निवड करायची आहे. ही पिल्लांची निवड करताना किंवा यांची खरेदी कुठून करायची, तर यांची खरेदी तुम्हाला काही हॅचरीज अवेलेबल आहेत, त्या हॅचरीज मधून तुम्ही खरेदी करू शकता. किंवा काही ठिकाणी काही शेतकरी असतात जे स्वतः छोट्या प्रमाणावर अंडी उबवणी करून विकत असतात. तर अशा पद्धतीने सुद्धा पिल्लांची खरेदी तुम्ही करू शकता. तर साधारणपणे पिल्लाला खर्च किती येईल, तर एक पिल्लू जवळपास तुम्हाला आजच्या मार्केट रेटनुसार 22 ते 25 रुपयाला उपलब्ध आहे मार्केटमध्ये. तर 22 ते 25 रुपये म्हणजे आपण कन्सिडर करूया मॅक्झिमम आपण 25 रुपयाला एक पिल्लू आपल्याला मिळतंय. तर 500 पिल्लांसाठीचा आपल्याला पिल्लांचा खर्च होईल हा जवळपास 12,500 रुपये. त्यासोबतच दुसरा जो खर्च आहे तो म्हणजे फीडचा खर्च आहे किंवा खाद्याचा खर्च आहे. तर पोल्ट्री फार्मिंगमध्ये जो काही खर्च आहे खाद्यावर होणारा हा जवळपास 75% फक्त खाद्यावर खर्च होतो. आणि जर खाद्य चांगलं असेल तर पक्षी चांगले वाढतात. जर खाद्यामध्ये जर तुमच्या त्यांना काही कमतरता वाटली तर पक्ष्यांचे वजन वाढत नाहीत. तर आज आपण खाद्याबद्दल बोलूया. तर खाद्याची किंमत किती रुपये आहे. जर तुम्ही स्वतः बनवत असाल खाद्य तर ते तुम्हाला 20 ते 22 रुपये किलो प्रमाणे तुम्हाला उपलब्ध होईल. पण जर तुम्ही मार्केटमधून रेडीमेड खाद्य विकत घेत असाल तर त्याचं किंमत जवळपास 25 रुपये आहे.
तर एका पक्षाला किती खाद्य लागेल? साधारणपणे आपल्याला जे गावरान कोंबड्या पाळायच्यात त्यांचं 1 ते 1.5 किलो वजन होईपर्यंत किंवा 1.25 ते 1.5 किलो वजन होईपर्यंत शेतकरी पाळतात. कारण 1.25 ते 1.5 किलोच्या पक्षालाच मागणी असते. त्यामुळं 1.25 ते 1.5 किलो पक्षी होण्यासाठी त्याच्या जवळपास 2.5 पट खाद्य त्यांना लागते. म्हणजे वजनाच्या 2.5 पट. समजा आपण 1.5 किलोचा जर पक्षी पकडला तर 1.5 किलोच्या पक्षाला साधारणपणे 4 किलो खाद्य तुम्हाला लागेल. तर 4 किलो खाद्याची किंमत जर आपण ₹25 प्रति किलो अशी जर पकडली तर तुम्हाला 500 कोंबड्यांसाठी जवळपास ₹25 जर खाद्याची किंमत जर आपण पकडली तर साधारणपणे तुम्हाला खाद्यासाठी 500 पक्ष्यांना प्रति पक्षी 4 किलो खाद्य या हिशोबाने तुम्हाला जवळपास ₹50,000 खाद्य तुम्हाला याच्यासोबत लागेल. त्यासोबत तिसरा खर्च जो आहे तो म्हणजे लसीकरणाचा आहे. तर लसीकरणावर किती खर्च होईल? तर लसीकरणावर प्रति पक्षी तुम्ही ₹3 साधारणपणे खर्च पकडू शकता. तर तो ₹1,500 जवळपास तुम्हाला खर्च होईल. आणि त्यानंतर येणारा विषय म्हणजे जो काही अतिरिक्त खर्च असतो किंवा इतर खर्च असतो ज्याच्यामध्ये तुमचं लाईट बिल आलं, जर तुम्ही ब्रुडिंग करता तेव्हा ब्रुडिंगसोबत काही कोळसा वापरला असेल किंवा अजून कुठल्या गोष्टी वापरल्या असतील त्याच्यासोबत ₹1,000 आपण कन्सिडर करून चालूया. तर हा झाला आपल्याला लागणारा टोटल खर्च. आता याच्यापासून बघूया की उत्पादन किती मिळेल आपल्याला. तर उत्पादन साधारणपणे आपण पकडूया की यामध्ये 5% पक्ष्यांची तुमच्या मरतूक झाली आहे. तर ही साधारण मरतूक आहे. जेव्हा तुम्ही कोंबड्या पाळत असता तेव्हा 5% पर्यंत मरतूक त्यांची होतच असते. तर ही साधारण मरतूक जर आपण पकडली तर 500च्या 5% म्हणजे जवळपास 25 पक्ष्यांची तुमच्या मरतूक होईल आणि 475 पक्षी आपल्याकडे उरतील. तर हे 475 पक्षी जवळपास 2 महिन्यांनी किंवा 8 आठवड्यांनी 8 ते 10 आठवड्यांनी जेव्हा व्यवस्थित त्यांचं उत्पादन येईल किंवा एक मार्केटेबल साईजचे होतील तेव्हा त्यांचं जे वजन आहे ते जवळपास 1.5 किलो असेल. तर आपल्याला 475 पक्ष्यांपासून साधारणपणे 712 किलो वजन किंवा 712 किलो मांसाचं उत्पादन आपल्याकडे होईल. तर आपण असं पकडून चालू की 710 किलो आपल्याला मांसाचं उत्पादन झालेलं आहे. तर हा झाला तुमचा उत्पादन. जवळपास 710 किलो तुमच्याकडे उत्पादन होते. आता याच्यासोबतच दुसरी गोष्ट आहे की जे म्हणजे आता याच्यापासून उत्पन्न किती होईल. तर उत्पन्न होताना आपण ₹710 किलोला जवळपास ₹150 प्रति किलो या हिशोबाने जर त्याचा हिशोब केला तर ते जवळपास ₹1,06,500 आपलं उत्पादन होते. आपण कन्सिडर करून चालू की ₹1,05,000 आपल्याला ह्याच्यापासून मिळाले. पण हे जे आहे ते तुमचा निव्वळ नफा नाहीये. तर जो तुमचा उत्पादनाचा खर्च आणि त्या व्यतिरिक्त तुम्हाला मिळालेली किंमत यांचा जेव्हा आपण एक डिफरन्स काढू त्यावेळेला आपल्याला टोटल याच्यातून किती नफा झाला याच्याबद्दल माहिती मिळेल. तर आपण गणित सोपं आहे की जो काही उत्पादन तुम्हाला झाले त्याच्यातून उत्पादनाचा जो खर्च झालेला आहे तो वजा करायचा आहे. तर साधारणपणे आपण ज्या हिशोबाने बघितलं होतं तर आपल्याला पिल्लांवर होणारा खर्च हा ₹12,500 होता. 500 पिल्लांवर होणारा खर्च. त्यासोबत त्यांच्या खाद्यावर होणारा खर्च हा जवळपास ₹50,000 होता. ज्यामध्ये आपण एका पक्षामागे 4 किलो खाद्य आणि एका खाद्याची किंमत ₹25 पकडली होती. त्यासोबतच मेडिकेशन किंवा जे काही औषधोपचार आहे आणि लसीकरण आहे याच्याविषयी आपण प्रतिपक्षी ₹3 पकडला होता. तो खर्च झाला जवळपास ₹1,500 आणि इतर खर्चामध्ये आपण पकडला होता ₹1,000 ज्याच्यामध्ये तुमचं लाईट बिल आणि बाकीच्या गोष्टी आल्या. तर टोटल हा जो खर्च आहे आपला तर हा आपला उत्पादन खर्च ₹65,000 झालेला आहे. तर ₹65,000 हा आपला उत्पादन खर्च आहे. आणि आपण बघितलं होतं की आपल्याला याच्यातून उत्पादन किती मिळालं किंवा पैसे किती मिळाले, विक्री झाल्यानंतर पैसे किती मिळाले. तर ही जवळपास ₹1,06,000 विक्री आपण पकडली होती. 710 किलो मांसाची विक्री ₹150 प्रति किलो या हिशोबाने. तर ती झाली. जर त्यांचं आपण वजा केली, उत्पादन खर्च वजा केला आपल्या मिळणाऱ्या मिळकतीतून तर तो साधारणपणे ₹41,500 झाला. तर ₹41,500 हे जे काही तुमचं आहे ते निव्वळ तुमचा नफा आहे किंवा ते निव्वळ तुमचं उत्पन्न आहे. तर हे निव्वळ उत्पन्न हे साधारणपणे 10 आठवड्यापर्यंत आहे. म्हणजे जर तुम्ही पकडलं तर 70 दिवसातलं हे उत्पादन आहे. आणि आपण असं करूया की वर्षभरामध्ये आपल्याला किती बॅचेस घेता येतील. तर साधारणपणे जर आपण 2 बॅचेससाठी किंवा एका बॅचेससाठी जर आपण 3 महिन्याचा कालावधी पकडला, पक्षी आणण्यापासून त्यांना मोठं करण्यापर्यंत आणि त्याच्यानंतर आपलं जे काही शेड आहे त्या शेडची साफसफाई करणे याच्याबद्दल जर आपण जर खर्च कॅल्क्युलेट केला पूर्ण तर साधारणपणे तुम्ही वर्षभरात 4 बॅचेस याच्या घेऊ शकता. 3 महिन्याला एक बॅच या हिशोबाने. तर उत्पादन किती होईल साधारणपणे जर आपण एका बॅच मागे जर ₹41,500 उत्पन्न पकडलं किंवा आपण 40,000च पकडूया तर 40,000 गुणिले 4 म्हणजे जवळपास ₹1,60,000 उत्पन्न तुम्हाला वर्षाकाठी ह्या 500 कोंबड्यांच्या कुक्कुटपालनापासून होऊ शकते. आणि हा एक मोठ्या प्रमाणावर नफा आहे.
तर तुम्ही या कुक्कुटपालनाकडे वळायला काही हरकत नाही आहे किंवा प्रायोगिक तत्वावर छोट्या प्रमाणावर जर तुम्ही कुक्कुटपालन केलं तरी हा एक फायदा देणारा मोठा फायदा देणारा हा व्यवसाय आहे. तर याकडे वळायला तुम्ही काही हरकत नाही. यासोबतच ही जी माहिती मी दिली आहे ती पूर्णपणे असं कन्सिडर करून दिली की तुमच्याकडे शेड उपलब्ध आहे. तर शेडच्या बांधकामासाठी काय काय करता येईल याच्याविषयी सुद्धा एक मी व्हिडिओ बनवलेला आहे, तोही तुम्ही बघून घ्या. किंवा जर तुम्ही गावरान कोंबड्या पाळत असाल तर तुम्ही अर्धबंदिस्त कुक्कुटपालन सुद्धा करू शकता. म्हणजे संध्याकाळच्या वेळी कोंबड्या मध्ये राहतील आणि दिवसभर त्या एका कन्फाईन्ड प्लेसेसमध्ये किंवा छोट्याशा जागेमध्ये, एका बंदिस्त जागेमध्ये त्या फिरत असतील. तर असं जर तुम्ही केलं तर ते सुद्धा चांगलं आहे. आणि जर तुम्ही अर्धबंदिस्त कुक्कुटपालन करत असाल तर त्याच्यासोबतचा एक त्याचा मोठा फायदा आहे की जे पक्षी आहेत त्यांना खाद्यावर होणारा खर्च थोडासा कमी होईल. म्हणजे कोंबड्या काय स्वतः इकडे तिकडे फिरत राहतील आणि त्यांचं खाद्य पण थोडं थोडं शोधत राहतील. तर खाद्यावर होणारा जो तुमचा खर्च आहे हा खर्च सुद्धा कमी होऊ शकतो. तर जी निवड आहे ती पूर्णपणे तुमची आहे. तर अशाच व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला भेटत राहील. तोपर्यंत नमस्कार. बघत राहा समृद्धी मंत्र.